पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, विषय मराठी, घटक आहे वाक्याचे भाग। शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 2 गुणांसाठी हा प्रश्न विचारला जातो। यामध्ये आपल्याला वाक्याचे भाग पाहायचे आहेत। तर वाक्याचे भाग पाहत असताना आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, तर वाक्यामधील आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे। वाक्याचा अर्थ पूर्ण करणारे आणि वाक्याची क्रिया दर्शवणारा जो शब्द असतो त्याला क्रियापद असं म्हणतात। त्यानंतर ही क्रिया कोणी केली हा दर्शवणारा शब्द आपल्याला वाक्यामध्ये ओळखायचा असतो। तर वाक्याचे भाग 2 आहेत, एक उद्देश आणि दुसरा विधेय। क्रिया करणारा जो मुख्य शब्द असतो त्याला उद्देश असं म्हणतात। आणि फक्त उद्देश नाही तर उद्देशाच्या संदर्भाने येणारे सर्व शब्द हे उद्देश असतात। त्यानंतर उद्देश झाल्यानंतर उर्वरित सर्व शब्द क्रमाने विधेयाचे भाग असतात। व्याकरणदृष्ट्या उद्देशानंतर विधेय येत असते। आपण हे उदाहरणाच्या सहाय्याने समजून घेणार आहोत। उदाहरण पहा, आमच्या वर्गातील वैभवी फार सुंदर नृत्य करते। तर या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे। क्रियापद आहे करते, नृत्य करते। तर क्रिया करणारी कोण आहे? वैभवी आहे। वैभवी हा त्या वाक्याचा उद्देश आहे। आणि त्या उद्देशाच्या संदर्भाने येणारे जे शब्द आहेत आमच्या वर्गातील, म्हणजे या वाक्यामध्ये उद्देश काय आहे? आमच्या वर्गातील वैभवी हा उद्देश आहे। आणि उर्वरित क्रमाने येणारा भाग म्हणजे फार सुंदर नृत्य करते हे या वाक्यामध्ये विधेय आहे। आता व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य आपण ओळखणार आहोत। आपल्याला वाक्याचे 2 भाग उद्देश आणि विधेय हे समजलं। आणि हे समजल्यानंतर आपण व्याकरणदृष्ट्या येणारं प्रत्येक वाक्य अचूक आहे का ते आपण आता पाहणार आहोत। हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला। तर या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? आणला। क्रिया कुणी केली? आणण्याची क्रिया कुणी केली? तर माझ्या आईने। म्हणून या वाक्यामध्ये अगोदर उद्देश आणि नंतर विधेय पाहिजे। म्हणजे माझ्या आईने हा शब्द अगोदर आला पाहिजे आणि त्यानंतर हा नवीन शर्ट मला आणला हे नंतर आलं पाहिजे। हे व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य आपल्याला अशा प्रकारे ओळखता येते। अशा प्रकारे आज आपण वाक्याचे भाग समजून घेतले आहेत।